या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप न्यूज। अवकाळीचा मुक्काम 5 दिवसांनी वाढला असून 2 मे पर्यंत राज्यातील सर्वच भागात अवकाळी पाऊस राहील। विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात जोर जास्त राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय। यंदा मे महिन्याची सुरुवात पावसाने होते। आठवडाभर अवकाळी पावसाचं वातावरण राहणार असून आगामी 4 दिवस राज्यात गडगडाटासह अवकाळीचा जोर राहणार आहे। मुंबईसह कोकणात मात्र हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे। IPL मधील राजस्थान चेन्नई क्रिकेट सामन्याची बेटिंग घेणाऱ्या छत्तीसगडमधील 14 जणांना गोवा पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या पथकानं परवरीतून अटक केली आहे। त्यांच्याकडून 25.38 लाखांचं साहित्य जप्त केलंय। PDA कॉलनी परवरी येथील एका बंगल्यावर पोलिसांनी छापा टाकला आणि छत्तीसगडमधील 14 जणांना अटक केली। त्यांच्याकडून 47 मोबाईल, 3 LED TV, 11 लॅपटॉप असे एकूण 25.38 लाख रुपयांचं साहित्य जप्त केलं। तसेच 38,000ची रक्कम जप्त केली। राजापूर इथं बारसू रिफायनरी विरोधात स्थानिकांचं आंदोलन सुरू आहे। या आंदोलनातील 201 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। बारसू इथं रिफायनरी प्रकल्पासाठी सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे। त्याच्या विरोधात स्थानिक आक्रमक झाले असून रिफायनरी रद्द करा अशी मागणी त्यांनी केली आहे। दरम्यान राजापूर येथील रिफायनरी विरोधी आंदोलनात 201 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। यामध्ये 164 महिला आणि 37 पुरुषांचा समावेश आहे। या सर्वांना राजापूरच्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे। भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात कथित आरोपाप्रकरणी दिल्ली पोलिसात FIR दाखल करण्यात आलाय। भारतीय महिला कुस्तीपटूंच्या तक्रारीनंतर दिल्लीतील कॅनॉट प्लेस पोलीस ठाण्यात 2 FIR नोंदवण्यात आले। पहिला FIR अल्पवयीन मुलीद्वारे करण्यात आलेल्या आरोपांसंदर्भात आहे। याच प्रकरणात पॉस्को अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर दुसरा FIR महिला कुस्तीपटूंनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे नोंदवण्यात आला। प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांना मुंबई उच्च न्यायालयाने दिलासा दिलाय। नाशिकमध्ये सरकारी कामात अडथळा आणि अधिकाऱ्यांसोबत गैरवर्तवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने 5,000चा दंड आणि 1 वर्षाची शिक्षा सुनावली होती। नाशिकमधील या प्रकरणासंबंधी न्यायालयाने कडू यांना दिलासा देत 1 वर्षाच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे। 2017 साली दिव्यांगांच्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी महापालिकेत आंदोलन केलं होतं। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।